नमस्कार. कवितेचं पानमध्ये मी मधुराणी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आजच्या या भागात माझ्या हातात आहे संग्रह कवी ना.धो. महानोर यांचा तिची कहाणी. तुम्ही सगळे कवितेचं पान रेग्युलरली बघत असाल तर कविवर्य ना.धो. महानोर यांच्याबरोबर केलेले 2 एपिसोड तुम्ही पाहिलेच असतील. 7-8 वर्षांपूर्वी केलेलं ते शूट आहे आणि मला खूप छान वाटतं की मी त्यांना प्रत्यक्ष भेटू शकले, कारण त्यानंतर काही वर्षातच ते आपल्या सगळ्यांमधनं निघून गेले. पण त्यांच्याबरोबर घालवलेले ते 2 दिवस, ते 2 भाग खूप सुंदर आठवणी आहेत माझ्याबरोबर. तिची कहाणी या संग्रहामध्ये तुम्हाला माहिती आहे की ना.धो. महानोरांचं जवळपास सगळं आयुष्य हे पळसखेड्यात गेलं. हिरवाईचा कवी, निसर्ग कवी असं आपण त्यांना म्हणतो. तर ह्यात त्यांनी त्यांच्या आजूबाजूला पाहिलेल्या खेड्यातल्या काही स्त्रियांची जीवन कहाणी आहे, ज्यांचं कदाचित घर, संसार, मुलं बाळं हेच त्या स्त्रियांचं जगणं आहे, तेच केंद्रस्थान आहे. आणि अशा स्त्रियांचे कष्ट, हाल अपेष्टा, त्यांच्यावर होणारा अन्याय, त्यांचे होणारे हाल, ह्या सगळ्यातून त्यांच्यासारख्या कवीला अत्यंत अस्वस्थता निर्माण होतच होती. आणि ज्येष्ठ समाजसेविका विद्या बाळ या अनेक वर्ष त्यांना आग्रह करत होत्या की या अशा स्त्रियांवरती तुम्ही लिहायला हवं. आणि त्या अस्वस्थतेतून उमटलेला असा हा संग्रह आहे. प्रत्येक कविता ही एक एक व्यक्तिचित्रण आहे. वेगवेगळ्या स्त्रिया आहेत, खेड्यातल्या आहेत. कदाचित आपल्यासारख्या शहरी स्त्रियांना त्यांचं जगणं हे फार परिचयाचं नाही आहे, पण मला ते अगदी अपरिचित वाटत नाही, कारण शेवटी त्यांच्यात आणि आपल्यात वाहणारं स्त्रीत्व हे एकसारखंच असतं, नाही का. तिची कहाणी यात मला मुख्यत्वे ज्या कविता आवडल्या त्या आज तुम्हाला ऐकवणार आहे. सावर्ण पोतर्ण करून ती पहाटेला आंघोळ करते. लपझप नऊवारी नेसून कपाळभर कुंकू लावते. सूर्योदयाआधी सुपात दाणे घेऊन ती जात्यावर बसते. जात्याच्या पाळूत घिरघिर दाण्यांचं पीठ होताना, प्रत्येक समेला ओवी गाताना तिचं मन भरून येतं आभाळासारखं, जात्यातून गळणाऱ्या पिठासारखं. ती दररोज ओवी गाते सूर्यासाठी, संसारातल्या सुखदुःखासाठी. प्रकाश मागते अंधाराच्या कडा पुसून टाकण्यासाठी. दळण दळताना, लाल जर्द कुंकाचं पाणी गळताना, चोळी घामानं गलित गात्र अंगभर. तरी तिच्या डोळ्यात पहाट उजाडते. तरी तिच्या डोळ्यात पहाट उजाडते. ती ओंजळभर हातांनी दळदार पीठ नव्या सुपड्यात भरते. तिचं मन उल्हसित पहाटेला. तिचं मन उल्हसित पहाटेला जात्याच्या पाळूतल्या दाण्यांसारखं सकळांना भरवताना पीठ झालेलं. तिचं मन उल्हसित पहाटेला जात्याच्या पाळूतल्या दाण्यांसारखं सकळांना भरवताना पीठ झालेलं. सकळांना भरवताना पीठ झालेलं. या कवितांना शीर्षक नाही दिली आहेत कवीने. एकामागोमाग एक अशा या कविता आहेत. मातीला तिनं थोपटून थोपटून मातीतून हळूच पाय काढला. तसा पावसाळी आनंद तिच्या डोळ्यांवर आकाश झाला. पाऊस पडून गेलेल्या शेतात तिनं पावसाळ्यात घरकुल केलं. पाऊस पडून गेलेल्या शेतात तिनं पावसाळ्यात घरकुल केलं.
नाजूक पाय मातीत रोवून घरकुल छान छान सजवलं. लहानसं सुंदर मातीचं घरकुल. तिनं ओटा केला समोर बसण्यासाठी छान. छानसं वृंदावन. तुळशी वृंदावनावर थोडी रेघोट्यांची नक्षी. अवतीभवती कुठली कुठली झाडं, त्यावर पक्षी. छानसं घरकुल तिनं छान सजवलं. शेजारच्या शेतातल्या 2-4 पोरींनी तिचं घरकुल बघितलं. मातीच्या खोप्याचं, इवल्याशा झोक्याचं, कंठ भरून गाणं गात पावसाळी पाखरांचं. खोपा खोपा जपताना, कंठ भरून गाताना, झिमझिम पाऊस बरसल्यानं डोळे ओले होताना, खोप्यासाठी तरण्या पोरी काकुळतीला येताना. पाऊस आला अवकाळी, भिरभिर डोळे आभाळी. पाऊस आला अवकाळी, भिरभिर डोळे आभाळी. तिचं पोर सौदेपण अवघं 20 वर्षांचं. तिचं पोर सौदेपण अवघं 20 वर्षांचं. पाठोपाठ तिला 5 मुली झाल्या. प्रत्येक जन्माला घरातले वैतागले बाळणपणाला. शेजारी पाजारी सगळ्या सोयऱ्यांनी सांगूनही सगळ्या डॉक्टर मंडळींनी तिचे घरवाले बदले नाहीत. वंशाला मुलाचा दिवा हवा म्हणून थांबवलं नाही कधीच बाळणपण. रोजच्या कष्टानं, भाकर तुकड्यानं मरतुकडी झालेली ती वैताग म्हणव्यानं. 8वा तरी पोरगा निश्चित होणार अशी घरच्यांनी कृष्णाची आराधना केली. 8वा तरी पोरगा निश्चित होणार तशी घरच्यांनी कृष्णाची आराधना केली. पाठोपाठ वर्ष निघून गेली तशी 8व्यांदाही मुलीचीच पाळी आली. अख्खं घरदार कातवलं. तिला शिव्या शाप देताना, झोडपत राहिलं तिला करंटी म्हणताना. ऐन 25शीतच म्हातारपण सोसताना, तिचं भरल्या संसारात मन जळून जाताना. पुढे शब्दही बोलण्याचा तिला अधिकार नाही. प्रत्येक गर्भारपणात माहेरच्या आठवणीत ती जळून जाई. 5 बिघे जमिनीतल्या सगळ्याच संसाराचा बट्ट्याबोळ होताना, पहिल्याच पोरीच्या लग्नाला हुंड्यानं गुदमरून जाताना, वर्षभरात पोरीची फारकत पाहताना, तो निघून गेला एकाएक नर्मदा घाटावर. तो निघून गेला एकाएक नर्मदा घाटावर. परवा कोणी सांगितलं, ओंकारेश्वराच्या मंदिराजवळ तो ध्यानस्थ दिसला भगव्या कफनीवर. परवा कोणी सांगितलं, ओंकारेश्वराच्या मंदिराजवळ तो ध्यानस्थ दिसला भगव्या कफनीवर. तिनं शेणानं सारवलेलं घर पांढऱ्या मातीनं सुंदर पोतारलं. दाबलीत अडकला पालापाचोळा तिनं काढून टाकला अल्लद. काढून टाकलं चिमण्यांचं घरटं सांदी कोपऱ्यातलं. कोनाड्यात देवाला निरांजन लावताना फुलं वाहिली उंजळभर. ती एकटीच थोडी उल्हसित होताना. पोक्त तिच्या डोळ्यांना आरशात बघताना. आरशाची काच पुन्हा पुसून घेताना. अलीकडे रात्र तिच्या अंगावर येते. हळुवार अल्लद तिला चाळवत बसते. गुडीगुप्प रात्री खाटेवर वळताना, पुन्हा पुन्हा अंगावर वाकळ घेताना, हलत्या कंदिलाची मंद हलचल तिला हलवून टाकते. कंदिलाजवळ पालीचं सरकन धावणं आणि कंदिलाच्या उजेडाचं बिथरून जाणं
तिला ओरबडून टाकतं, भिंतीवर आलेल्या पोपड्यासारखं. रात्र वाढत जाणारी, रात्र डोळ्यांवर येणारी. रुद्रेश्वराचा तळघरातला गाभारा, कपाळावर अंगारा लावणाऱ्या बोटांचा थोडासा शहारा. डोंगराच्या मंदिरात महाराजांचे लखलख डोळे केसांवर हात ठेवून आशीर्वाद देताना. तिला कळलंच नाही किती घामेघूम होताना. एक मिणमिणता दिवा बाकी निशब्द होताना. झडप घालताना पालीनं हलणारा कंदील तिला जाग करतो स्वप्नातून. ती थरथरते, पुन्हा पुन्हा टकटक वाहते, टिचलेल्या कंदिलाच्या वातीसारखी. पोतारल्या भिंतीवर सरकत येणारी सावली हलते तिच्या डोळ्यांवर, कपाळावर, अंगारा. तिला भास होतो पुन्हा पुन्हा. ती अंगावर वाकळ पांघरते, पोक्त तिच्या अंगाला चाळवत बसते. सुंदर सारवलेलं पांढऱ्या मातीचं उबदार घर, सावलीची भिंतींना सतावून सोडणारी नेहमीची थरथर, नेहमीची थरथर. ती गरिबा घरची लेक गढीवर परनल्या गेली तिच्या देखणेपणानं. तिचं रूप न्याहाळताना वेडं व्हावं कोणीही इतकं संपन्न. तिचं राजबंशी जगणं, लग्नानंतरच्या सुखाच्या सावल्यांनी मोहरून जाणं. वर्ष निघून गेली वाऱ्यावर. तिला मुलबाळ नाही. चावळतात आया बाया तिचं काही बाई. माहेरच्या गरिबीत लकटून राहिलेलं तिच्या शब्दांचं मुकेपण, भयभीत, तिला कधी सांगताच आलं नाही. सायंकाळी तिचं मन भरून येणारं बरबटल्या दुःखांनी, असह्य किळसवाण्या जगण्यातल्या रात्रींनी. घरंदाज गडीच्या कंदिलाच्या हिंदोळ्यात तिचं रात्रीचं मलूल एकाकीपण. थरथरून भयभीत विकृतीच्या जंजाळात. कुठे शब्दही काढता येत नाही गडीच्या प्रदेशात. बंगल्यात आडोशात त्यानं लपवून आणलेलं कोणाचं तरी कलभूत. ती मोठ्यांदा ओरडली किंकाळी फोडून. गडीच्या भरगच्च भिंतीतून तिच्या मांडीवर डागण्या त्याच्या लेंबळ्या अहंतेच्या. वर्ष निघून चालली वाऱ्यावर. तिच्या डोळ्यांवर गडीची अंधारी गांधारी होऊन. ती दररोज नव्या मरणाच्या दारी नवा शिणगार लिहून. ती दररोज नव्या मरणाच्या दारी नवा शिणगार लिहून. पंधरा वर्षांपूर्वीच तिचा काडीमोड झालेला. 15 वर्षांपूर्वीच तिचा काडीमोड झालेला आता नजीकच्या खेड्यात ती एकटीच राहते. कोणीच न्यायनिवाडा नाही केला गावात. माहेरी ती दिवस रात्र काबाड कष्ट करते झोपड्यात. तो ठेवलेल्या बाईसोबत शेतीबाडी विकून गटांगळ्या खात खोल दारिद्र्याच्या विळख्यात. बाजारच्या गावी ती आठवड्याला येते. गाठोड्यात मीठ मिरची बाजार घेऊन जाते. हलवायाच्या पालाजवळ ती पाणी पिऊन निघताना तो हटकून घुटमळतो तिच्या सावली शेजारी. ती नजर टाळते आणि डोळ्यातलं पाणी पदरानं पुसते. असे कितीतरी बाजार.
दिवाळीच्या बाजारी तिनं कापड घेतलं, धोतर जोड्याच्या नव्या पानात गुंडाळलं. कापडाच्या पालाजवळ घुटमळताना त्याच्या हातावर ठेवलं. काही बोलण्याआधीच पायात वाहणा घालून ती लगबग निघाली. अंतरावरून मागं वळून पाहताना थोडी थबकली. त्याचे डोळे तुडुंब भरलेले. भरल्या बाजारात तिच्याही डोळ्यात जुन्या संसाराची कात. भरल्या बाजारात तिच्याही डोळ्यात जुन्या संसाराची कात. साठाव्या वर्षीही ती तशीच तजेलदार, सुरकुती नसलेल्या गोऱ्या पान अंगाची. पानविडा चघळताना तिच्या डोळ्यांच्या पडद्यावर तमाशातल्या दुनियेतल्या थोड्या जुन्या आठवणी. तिनं कधीच अपशब्द काढला नाही कुठल्याही माणसाबद्दल. ती आदरानं बोलायची तमाशातल्या सुंदर जगण्याबद्दल. बेहद्द नाचलेल्या गाण्यांची लय रुंजी घालताना तिला भुलवून टाकते. आजही वाटते पावलांनी तसाच ताल धरून नाचावं आणि त्या दुनियेत नऊवारी नेसून पुन्हा निघून जावं. तिच्या कानांवर शिट्ट्यांचा कलकलाट आणि भरगच्च नोटांची उधळण करणारे जत्रेतले हात. निर्मळ मनाचे तंबूवर यायचे तिच्या खाजगी दरबारात. ती एकटी आता तिच्या दूरच्या खेड्यावर, सुखानं जगताना लहानशा शेतावर. तमाशातल्या कधी कधी आठवणी चाळवीत दरवाजा बंद करून मेंदी भरते तळ हातावर. हलक्या हातानं गोऱ्या पोटऱ्यांजवळ घुंगरांनी काळपट झालेल्या कातडीला हळद लावते. नाजूक बोटांनी पोटऱ्या चोळताना पुन्हा शहारून जाते. सुरकुती नसलेल्या गोऱ्या पान मांड्यांवरून सहज हात फिरवते. समुद्रापल्याड पिकांच्या हेलकाव्यात ती हरवून जाते. ती तबकडी लावते तिच्या आवडत्या गाण्यांची. 60व्या वर्षीही तजेलदार डोळ्यांची. तिची जुनीच सवय, पानविडा चघळीत जुन्या मैफिलीत नकळत विरघळून जाण्याची. तिच्या डोळ्यांच्या पडद्यावर अरुवार हलणाऱ्या जुन्या आठवणी. तिच्या डोळ्यांच्या पडद्यावर अरुवार हलणाऱ्या जुन्या आठवणी. जुन्या काट्याचं कुरूप कुरवाळीत ती वाहणा घालते तशी मोठ्यांदा ओरडते. पायात हिवराचा काटा खोलवर कुठे रुतला तिला कळलंच नाही. शेजारच्या बांधावर ती थांबली सटसट्टा पाय मुरगाळीत. त्यानं यंकळचे काटे शोधले काटा काढण्यासाठी. तिला झाडाजवळ अलगद बसवून काट्याचा पाय आपल्या मांडीवर घेतला. तिचं ओरडणं, मोठ्यांदा झटका मारणं तो बदलाच नाही. हळूवार कुरवाळून काटा उपटला तसं गपकन तिचे डोळे मिटून गेले. तसा हिवराचा काटा भलताच विषारी. तिचा दुखणारा पाय अल्लद कुरवाळीत तिला शुद्धीवर आणलं. रुईच्या पानाचं पांढरं फटक पाणी थोडं जखमेवर टाकलं. तिचं सर्वांग सुखाच्या लहरीने थरथरून भरून आलेलं. तिचं सर्वांग सुखाच्या लहरींनी थरथरून भरून आलेलं. तिच्या डोळ्यात त्याचे निर्मळ डोळे, त्याचं नेहमीचं निर्मळ हसणं मनमोकळं. पाप पुण्य नीतीच्या पलीकडलं त्याचं जगणं वागणं.
शेतातल्या निष्पाप झाडासारखं सावली देऊन जाणं. इतकं शहाणपण, इतकं शहाणपण. ती पुन्हा पुन्हा चळते. गोऱ्या भुऱ्या बोटांनी पुन्हा पुन्हा मंगळसूत्र चाळवीत बसते. तळव्याची जखम चोळताना हलक्यानं झाडावरल्या चिमण्यांना भिरकावून लावते. तळव्याची जखम चोळताना हलक्यानं झाडावरल्या चिमण्यांना भिरकावून लावते. ती सुखरूप तिच्या संसारात दूरच्या प्रदेशात दुसऱ्यांदा माहेरी आलेली 40 वर्षात. बदलून गेलेला गावाचा चेहरा तिला ओळखताही येत नाही तिच्या 70 वर्षांच्या डोळ्यांनी. माहेरचं गणगोतही तिला नीट ओळखता आलं नाही. सगळं बदलून गेलेलं. गोकुळासारखं नांदणारं माहेरचं जुनं घर, लाकडाच्या दांड्याचं, मातीच्या धाबलीतलं, शेणानं सारवलेलं, तुळशी वृंदावनातलं. टाईल्सच्या घरात आता दिसत नाही जातं, पीठ गळताना रोज ओवीतून बोलणारं, गावाला पहाटेचा आनंद देणारं. गल्लीतल्या संगातीनी निघून गेल्या सगळ्या. आता कोणीही ओळखीचं दिसत नाही गावात. गोष्टी सांगणारं देवादिकांच्या भूताखेताच्या, वृंदावनाजवळ दिवा लावून सांजेला, घरच्यांची वाट पाहत सुनांचे डोळे, सगळं उडून गेलं वाऱ्यावर. लहानपणचं सुंदर गजबजलेलं घर. तिचं लदबदलं माहेरपण 1000 गोष्टींचं. घराजवळ निंबाच्या जीर्ण झाडाजवळ ती पुन्हा पुन्हा थांबते. त्यावेळचं झुपक्यातलं हिरवगार झाड ती हरखून जाते झाडाच्या फांदी फांदीवर. भावंडांना बोलवून ती झोका बांधते झाडाला. झोका घेते एकटीच. झोक्यावर बसून गगनात जाणारा, दाटलेल्या कंठात पिंगा घालणाऱ्या गीतांचा पिसारा. तिच्या अंगावर दरवळता रुणझुणता माहेरचा वारा. तिच्या अंगावर दरवळता रुणझुणता माहेरचा वारा. नादोबा अनवरांच्या सगळ्याच संग्रहांमध्ये त्यांच्या आईवरच्या कविता आहेतच. त्यांचं आणि आईचं नातं हे कितीतरी कवितांमधनं त्यांनी मांडलं आहे. तशाच या संग्रहातही शेवटच्या काही कविता आईला समर्पित आहेत किंवा आईवरच्या कविता आहेत असं म्हणूया. कसे भेटलो गे माये कोणी बांधले ग नाते, माझ्या डोळ्यांची बाहुली रित्या आकाशी पाहते. आता नाही भेटी गाठी सारे तुटलेले बंध, तरी स्वप्नांच्या वाट्यांनी तुला भेटण्याचा छंद. असा कोणता वेटोळा घट्ट बांधून या गाठी, गुंफलेले भवबंध असे जन्मजन्मासाठी. किती दिस आले गेले मीही थकलो ग आई, किती दिस आले गेले मीही थकलो ग आई, माझ्या दुःखाचे गाठोडे तुला सांगणार नाही. तुझे दुःख भोगण्याचे माझ्या अंगी येवो बळ, तुझे दुःख भोगण्याचे माझ्या अंगी येवो बळ, तुझ्या अथांग गंगेचं पाणी वाहू दे निर्मळ, तुझ्या अथांग गंगेचं पाणी वाहू दे निर्मळ. तुझ्या जुन्या लुगड्याच्या गोधडीचा परिमळ आणि देव्हाऱ्यासारखं तुझं आयुष्य निर्मळ. तुझ्या ओवीतला शब्द रुंजी घालून विश्वाला, कवितेच्या पानावर साय पांघरून आला. मला काही नको माये, देई शब्दातला पारा. आहा,
मला काही नको माये देई शब्दातला पारा, कुरुंदाच्या जात्यातला गीत गंधाराचा वारा. दुःख येवो दुःख राहो आता बथडलं मन. दुःख येवो दुःख राहो आता बथडलं मन, माणसांच्या दुनियेत आता वाटे ना राहणं. तुझी शेतीबाडी झाडी लक्ष पाखरांचा लळा. तुझी शेतीवाडी झाडी लक्ष पाखरांचा लळा, जीवा भावाच्या नात्याचा माझा खरा गोतावळा. जीवा भावाच्या नात्याचा माझा खरा गोतावळा. तिची कहाणीमधल्या या कविता तुम्हाला कशा वाटल्या हे मला जरूर कळवा. आणि कमेंटमध्ये तुम्हाला कुठल्या संग्रहातल्या कविता ऐकायला आवडतील हेही मला वेळोवेळी सांगत राहा. तुमच्याकडे असे काही सहसा न मिळणारे संग्रह असतील आणि त्याचे झेरॉक्स तुम्हाला मला पाठवायचे असतील किंवा ते संग्रह माझ्यापर्यंत पोचवायचे असतील, मला जरूर कमेंट्समध्ये लिहून पाठवा. मी माझा पत्ता पाठवीन आणि त्यावर तुमच्या संग्रहांची वाट पाहीन. तिची कहाणी संग्रही असावा असा संग्रह.